नमस्कार, मी शिल्पास किचन मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत। आज आपण पापड डिलाइट ही रेसिपी पाहणार आहोत। चला मग साहित्य आणि कृती पाहूया। पनीर आणि बटाटा आपण किसून घेतलेला आहे। हिंग, मिरची आपण चिरून घेतलेली आहे। चाट मसाला, स्वादानुसार मीठ, धणे, जिरं आणि बडीशेप ह्याची आपण भरड केलेली आहे। हळद, कॉर्नफ्लोअरची आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे आणि उडदाचे पापड, पाणी। आपण एक मध्यम आकारातला बटाटा घेतलाय, तो उकडून घेतलेला आहे आणि पनीरही तेवढंच घेतलेलं आहे। हे दोन्ही आपण किसलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम हिरवी मिरची जी आपण चिरलेली आहे ती टाकणार आहोत। अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, जिरं, धने आणि बडीशेप ह्याची जी आपण भरड केलेली आहे ती अर्धा चमचा आपण घेणार आहोत। अर्धा चमचा हिंग, हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे। आणि हवं असेल तर तुम्हाला कोथिंबीर, पुदिन्याची आपण चिरूनही घेऊ शकतो। अर्धा चमचा हळद, हे मिश्रण आपण आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि साधारण आपल्याला ह्याला 15 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं। पण पापडाचे 2 तुकडे करतोय। आता ह्याला आपल्याला पाण्यामध्ये साधारण ओलसर करून घ्यायचं। म्हणजे आपण हे सारण बनवलेलं आहे ते ह्या पापडामध्ये आपल्याला घ्यायचंय आणि जसं तुम्हाला आकार पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता। साईडच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्यात आपल्याला, जेणेकरून जे आपण आतमध्ये सारण जे भरलं आहे ते बाहेर येता कामा नये। थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपल्याला ह्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्या। हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता। आपण तेल गरम करून घेऊया। आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट जी केलेली आहे त्याच्यामध्ये हे जे पापड आपण सारण भरून घेतलेले आहेत ते व्यवस्थित घोळून घेऊया। अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला हे घोळून घ्यायचंय। आपलं तेल आता गरम झालेलं आहे, आपण एक एक करून हे फ्राय करायला घेऊया। साधारण ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं।
ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण उरलेले आहे तेही फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे पापड डिलाईट ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सॉस बरोबरही खाऊ शकता किंवा पुदिन्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता किंवा असंही खायला छान लागतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही हे नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.